चिपळूण तालुक्यातील कोळकेवाडी तांबटवाडी येथील रवींद्र विनायक सुर्वे वय 47 यांच्या खुनाचा छडा लावण्यामध्ये पोलिसांना यश आलं। या प्रकरणी मोठ्या भावासह दोघांना शिरगाव पोलिसांनी अटक केली। मोबाईल घेतल्याच्या किरकोळ वादातून हा प्रकार घडल्याचं पोलीस तपासामध्ये पुढे आलंय। संजय विनायक सुर्वे वय 49 आणि वसंत रामा हिलम वय 40 हासरेवाडी कोळकेवाडी अशी अटक केलेल्या संशयितांची नावं असल्याचं पोलिसांनी सांगितलंय। पोलिसांनी दिलेली माहिती, संजय सुर्वे आणि रवींद्र सुर्वे या भावंडांमध्ये मोबाईल घेतल्याच्या कारणावरून वाद झाला होता। यावेळी रवींद्र सुर्वे यांनी संजय सुर्वे याला लोखंडी सळीनं मारण्याचा प्रयत्न केला। त्याचा राग मनात धरून संशयित संजयनं सळीनं रवींद्र याच्या डोक्यात वार केले। यामध्ये रवींद्र हे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला। या घटनेची माहिती मिळताच चिपळूण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली। सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गडदे, पोलीस दीपक ओतारी, पोपट गव्हाणे, गणेश नाळे, लालजी यादव यांच्या पथकानं तत्काळ तपास सुरू केला। दिवसभराच्या चौकशीनंतर त्यांना एक साक्षीदार मिळून आला। त्यानं ह्या खून प्रकरणामध्ये संजय सुर्वे आणि त्याचा सहकारी वसंत हिलम यांचा हात असल्याचा जबाब दिला। पोलीस त्यानुसार त्या दोघांचा रात्री उशिरापर्यंत शोध घेत होते। अखेर श्वान पथक आणि ठसे तज्ञांना पाचारण करण्यात आलं। मात्र त्यानंतर पोलिसांची खात्री होताच संशयित संजय सुर्वे आणि वसंत हिलम या दोघांना ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे। अटकेनंतरही दोघे जण या प्रकरणाशी आपला संबंध नसल्याचं सांगत होते, परंतु रात्री उशिरा त्या दोघांनी ह्या गुन्ह्याची कबुली दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय। गुरुवारी दिनांक 24 सकाळी रवींद्र सुर्वे हे घरीच मृत अवस्थेत पडलेले होते। घटनास्थळी त्यांचा मोबाईल आणि दारूची बाटली पडलेली होती। यामुळे रात्रीच त्यांची हत्या झाली असावी असा अंदाज व्यक्त होऊ लागलाय। दोघांना संशयितांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आले। यातील संजय सुर्वे याला 28 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी तर वसंत हिलम याला न्यायालयीन कोठडी सुनावली असल्याचं चिपळूण पोलिसांनी सांगितलंय।